अलायन्सच्या बाबतीत सर आपल्याला काय वाटतं, बिकॉज युअर वर्ड इज गोइंग टू कॅरी मोस्ट वेट ऑन दिस मॅटर. नाही, ह्या संदर्भामध्ये मी आणि अनेक वेळा वारंवार आमची भूमिका स्पष्ट केली, काँग्रेस पक्षाची भूमिका स्पष्ट केली की आम्हाला या ठिकाणी BJPला हरवायचं आहे, BJPला सत्तेपासून दूर ठेवायचं आहे. की जी प्रॉब्लेम आज गोव्यामध्ये निर्माण झाली आहे, सामान्य माणूस त्या ठिकाणी भरडला जातो आहे, या ठिकाणचे अनेक गोष्टी, लॉ अँड ऑर्डर असेल, अनेक गोष्टीमध्ये आज सगळ्यांच्या समोर दिसून येत आहेत की अशा प्रकारचं BJPचं सरकार राहायला नको. त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन आपण हे केलं पाहिजेत. सर्वांना सोबत घेण्याची भूमिका आमची आहेच BJPच्या विरोधामध्ये. ती आघाडी आपण तयार केली पाहिजे, तशा प्रकारे आपण चर्चा केली पाहिजे. त्यापेक्षा बिलकुल आम्ही स्पष्ट आहोत. पण ते म्हणतात की काँग्रेस पुढाकारच घेत नाही म्हणून. नाही, याला अर्थ नाही. ते याच्यामध्ये कसं आहे, मागच्या वेळेला आम्ही अलायन्स म्हणून जिल्हा परिषदच्या वेळेला गोवा फॉरवर्डच्या संदर्भामध्ये आम्ही त्यांच्यासोबत अलायन्स केलं होतं आणि त्या निवडणुका लागल्यात, काय करायचं काय नाही. अर्जुनसोबतसुद्धा आमचं जवळजवळ झालं होतं. काही गोष्टी असतात, परंतु आम्ही एकत्र आणखी गेलो असतो त्याचे रिझल्ट आणखी वेगळे दिसले असते. झालं असेल काही त्यांच्याकडनं, आमच्याकडनं किंवा कार्यकर्त्यांकडनं, परंतु एकत्रपणे जाण्याची भूमिका त्यावेळेला माझी होती आणि आतासुद्धा BJPच्या विरोधामध्ये जे जे एकत्रपणे येतील, कारण BJPला आम्हाला बाजूला करायचं आहे, त्यांना हरवण्याकरता जे जे सोबत येतील त्यांना घेऊन आम्हाला पुढे जायचं आहे.